सध्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे तापमान वाढून पावसाच्या प्रमाणात देखील मोठी वाढ झाल्यानं काही भागात महापूर तर काही भागात पाऊस नाही असं चित्र आहे। सध्या तरी विदर्भ कोकण मराठवाडा वगैरे भागात कोसळत असलेला पाऊस थांबून दुसऱ्या भागात पावसाला सुरुवात होईल असं मत हवामान अभ्यासक पंजाबराव डक यांनी एबीपी माझाशी बोलताना व्यक्त केलं। त्यासोबत 4 ऑगस्ट रोजी चक्रीवादळ तयार होऊन कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात सर्वदूर पाऊस कोसळणार असल्याचं भाकीत डक यांनी वर्तवलंय। महत्त्वाचं म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगमुळे सध्या कमी वेळात जास्त पाऊस कोसळेल, त्याचमुळे दरडी कोसळण्याचा धोका देखील निर्माण झाल्याचं डक यांनी सांगितलेलं आहे। सध्या महाराष्ट्रात अनेक भागात पावसाचा महाप्रलय चालू आहे, तर काही ठिकाणी पाऊस यायला तयार नाही आहे, तिथले शेतकरी पावसाची वाट बघत आहेत। हे जे बदलतं हवामान आहे हे महाराष्ट्राला अतिशय त्रासदायक ठरायला लागलेलं आहे। आपल्यासोबत पंजाबराव डक आहेत। सर, मला सांगा, ज्या पद्धतीनं सध्या महाराष्ट्राची परिस्थिती आहे, काय सांगाल, कशामुळे हे सगळं बदललं आहे? काय झालं, सध्या महाराष्ट्रामध्ये मान्सून 1 महिना लेट झालेला आहे, तर मी पहिल्यापासूनच म्हणतो की दर म्हणजे ह्या 5 वर्षामध्ये काय झालं, पावसाळा 22 दिवस पुढं सरकला, थंडी 22 दिवस पुढं सरकली, आणि उन्हाळा 22 दिवस पुढं सरकला। मग काय झालं, 1 महिना जवळपास पाऊस पुढं सरकला आहे। मग काय झालं, पाऊस सुरू झाला, पण आता सगळ्या महाराष्ट्रात नाही, पण परिस्थिती अशी असते की महाराष्ट्रामध्ये समजा महाराष्ट्रामध्ये पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर असे भाग आहेत। जर विदर्भ पूर्व विदर्भ मराठवाड्यात पाऊस झाला तर इकडल्या भागामध्ये पाऊस नसतो, अशी परिस्थिती असते सगळीकडं। मग झालं म्हणजे आता सध्या ना म्हणजे आज आहे 23 जुलै 2023, आज जे पाऊस जे चालू आहे ते विदर्भ पूर्व विदर्भ मराठवाड्यामध्ये चालू आहे आणि इकडे कोकणात चालू आहे, फक्त आता पाऊस नाही पश्चिम महाराष्ट्रामध्ये। पण आता ह्या मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस नसल्यामुळे इकडे पाऊस कधी येणार, तर इथं पाऊस कधी येण्यासाठी तुम्हाला एक माहिती असं सांगतो, ज्यावेळेस तिकडला पाऊस बंद होईल त्यावेळेस इकडे पाऊस येतो। तर मग आता तिकडला पाऊस कधी बंद होणार आहे, 25 जुलै 26 27 ला तुमच्या पंढरपूर सोलापूर भागामध्ये पाऊस येणार आहे। मग इकडल्या भागात पाऊस पडेल तर तिकडल्या भागात पडणार नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रात असते। त्याच्यानंतर आता हे म्हणजे 28 जुलैपर्यंत महाराष्ट्रात पाऊस आहे, त्याच्यानंतर एक चक्रीवादळ तयार होणार आहे 4 ऑगस्टला, मग ते सर्व महाराष्ट्र व्यापून टाकेल। फायदा पण आहे, पण ग्लोबल वॉर्मिंगमुळे फायदा पण नुकसान आहे। ग्लोबल वॉर्मिंगमुळे गारपीट देखील वाढली भविष्यामध्ये, म्हणून म्हणतो की भविष्यामध्ये झाडं लावा लागतील, झाडं लावून पृथ्वीचं तापमान कमी करा, जोपर्यंत तापमान कमी होणार नाही तोपर्यंत पाऊस काही कमी होणार नाही, कमी दिवसात जास्त पाऊस पडणार, याचाच परिणाम कमी दिवसात जास्त पाऊस पडायला। ज्या पद्धतीनं ग्लोबल वॉर्मिंग झालेलं आहे त्याचे तोटे जरी असले तरी या सीझनमध्ये पाऊसही वाढणार आहे, जसा उन्हाळा आणि थंडी वाढणार आहे तसा पाऊसही वाढणार आहे, आणि ऑगस्ट नंतर ज्या भागात पाऊस पडला नाही तिथं मुसळधार पाऊस पडेल आणि पावसाची तहान भागणार आहे। मात्र या सर्व प्रकारामुळं शेतकऱ्यांना आपलं पीक पॅटर्न मातलं बदलावं लागेल अशी त्यांची भूमिका आहे। कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाणी, एबीपी माझा। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।